हॅलो फ्रेंड्स, शुभांगी जी स्टिचिंग क्लासमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण मास्क पाहणार आहोत, तोही विदाउट इलास्टिकपासून मास्क कसा बनवायचा हे मी सांगणार आहे तुम्हाला। तर त्याच्यासाठी हे चौकोन कापड घरचं कापड घेतलेलं आहे मी, शिल्लक राहिलेलं। हे रुंदीला 8 इंच घेतलेलं आहे आणि उंचीला सुद्धा हे 8 इंच घेतलेलं आहे आणि त्याच्यावर ह्या बाजूला 1 इंच सोडलेला आहे, ह्या बाजूला 1 इंच सोडून टिक मार्क करून घेतलेली आहे इथं आणि इथं। नंतर ह्या साइडला सेंटर काढलेला आहे ह्या 2 इंचा 4 इंचावरती आणि त्याच्यासाठी ही नॉड काढलेली आहे। ही नॉड मी 26 इंच लांबीची काढलेली आहे। त्याच्यासाठी 13 इंचावर बरोबर सेंटरला मी टिक मार्क करून घेतलेली आहे आणि ही 4.5 इंचाची पट्टी काढलेली आहे आणि रुंदीला 1.5 घेतलेली आहे। ही सुद्धा पट्टी रुंदीला 1.5 घेतलेली आहे आपण। आता आपण शिवायला सुरुवात करणार आहोत। हे 1 इंच सोडलेलं आहे, तिथून पुढे आपण अशा प्लेट्स पाडून घेणार आहोत। कॉटनचं कापड आहे हे। ही अशी प्लेट पाडून तुम्ही त्याच्यावर थोडासा असा हात फिरवून घ्यायचा आहे आणि टिप मारून घ्यायची। ह्या बाजूला सुद्धा आपण टिप मारून घेणार आहोत। ह्या बाजूला सुद्धा सेम तशाच प्लेट यायला पाहिजेत। ह्या प्लेट सुद्धा आपल्या मारून झालेल्या आहेत। टिप मारून झाल्यानंतर हे अंतर चेक करायचं आहे। 4 ते 4.25 इंच घ्यायचं आहे अंतर आपण। 4.25 इंच दोन्ही बाजूला हे घेतलेलं आहे मी, बरोबर झालेलं आहे। त्यानंतर आपण ही 4.5 इंचाची पट्टी काढलेली त्याच्यावरती अशी ठेवून घ्यायची आहे आणि हे आपण जोडून घेणार आहोत। एकाच वेळी आपण एक मास्क जास्त वेळ वापरू शकत नाही आहे, त्यामुळे म्हणून आपण घरी जास्त मास्क शिवून घ्यायचे आहेत आणि ते यूज करायचे आहेत। ही अशी टिप मारून घेतलेली आहे। दोन्ही बाजूला आपण अशाच पद्धतीने टिप मारून घेणार आहे। घरी कोणतेही कापड शिल्लक राहिलेलं कॉटनचं ह्या कपड्यापासून तुम्ही बनवू शकता। ही अशी आपण इथं फोल्ड करून घेतलेली आहे। जर तुमच्याकडे घरी इलास्टिक अवेलेबल नसेल तर तुम्ही ही नॉडचं अशा पद्धतीने शिवू शकता मास्क। आता आपण इथं सेंटरला टिक मार्क करून घेतलेली आहे। नॉडला सुद्धा आपण इथं ही घेतलेली होती, याच्या बरोबर ठेवून घ्यायचे। हे आता आपण इथं त्याच्यावरती ठेवून घेणार आहोत आणि इथून टिक मारणार आहोत। ही आपली टिप मारून झालेली आहे। आता आपण इथून अशी नॉड तयार करून घ्यायची। ही अशा पद्धतीनं नॉड करायची। ही अशी इथं दुमर घालून घेणार आहोत आपण।
पातळ कापड आहे, यापासून श्वाससुद्धा तुमचा गुदमरणार नाही. आता ह्या बाजूला आपण अशाच पद्धतीने जोडून घेणार आहोत. टिक मार्कच्या बरोबर समोर ठेवून घेतलेली आहे मी पट्टी. लॉकडाऊन सुरू असल्यामुळे इलास्टिक मिळत नसेल तर ह्या पद्धतीने तुम्ही घरच्या घरी मास्क बनवू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करू शकता. व्हिडिओ आवडला तर नक्कीच कमेंटमध्ये कळवा. याआधीसुद्धा मी रुमालपासून मास्क कसा बनवायचा हा व्हिडिओ बनवलेला आहे. इलास्टिकपासून मास्क कसा बनवायचा हाही व्हिडिओ मी बनवलेला आहे. जो तुम्हाला आवडेल, जसा अवेलेबल होईल तसं तुम्ही तो यूज करू शकता. बघू शकता तुम्ही, हा अशा पद्धतीने आपला मास्क शिवून तयार झालेला आहे. थँक्स फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ.